वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा. समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपलं मनःपूर्वक स्वागत. मराठी नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा 2025ला येत आहे 30 मार्च रोजी. तर या गुढीपाडव्याला तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीने गुढी उभारायची असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर मैत्रिणींनो, मागचा व्हिडिओ पाहिला का? नसाल पाहिला तर नक्की पाहून घ्या. पैठणी गुढी वस्त्र अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे. तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि आज मी तुम्हाला खणाच्या ब्लाऊज पीसपासून 3 प्रकारची गुढी वस्त्र वेगवेगळ्या आणि अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. जर तुम्हाला घरच्या घरी गुढीला वस्त्र शिवायचं असेल ना, तर ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने 3 प्रकारचे गुढी वस्त्र दाखवले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हालाच मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. जगावरील संकट टळून सर्वांना निरोगी आरोग्य लाभो हीच या शुभदिनी सदिच्छा. गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राग रुसवे विसरून वाढवा नात्यातला गोडवा. एकत्र येऊन साजरा करूया सण गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.